Hello friends, myself Dr. Kirti Sriram Kulkarni. I am from Gokhale Education Society, Arts, Commerce and Science College, Jawar. And I welcome you for the ninth lecture of our Unit 1, that is Introduction to Analytical Chemistry and Statistical Treatment of Analytical Data. Friends, in our last lecture, we have already discussed about the indeterminate errors, right? So first we will just see what is error. Error is nothing but the difference between your observed value and a true value, right? And this difference is called as error. These errors are of two types, determinate error and indeterminate error. The determinate error can be found out, their origin is known, and therefore it is easy to remove them, right? They can be of instrumental error, methodic error, operational error and personal error. So we know their origin and therefore it is easy to remove them. But the second type of error are called as indeterminate error and their origin is unknown. Therefore it is very difficult to remove them or to decrease them. Then in such case what we have to do? We have to compare our value with some value, right? When you want to decrease some value, then what you have to do? You have to make comparison with the actual value, whatever you require, and the value you have obtained. So in that case, we will apply some criteria to that. Okay. So up to last lecture, we have seen that our data should be accurate, there should be accuracy, and there should be precision. Okay. So what is the role of accuracy and precision? That we will see in this lecture. So as we all know, the teacher is also not a perfect one who will tell you the exact value or correct value, right? So what is the method to find out the exact value or true value or correct value is you have to find out the central tendency of your data. Means what? Suppose you have 20 samples. You have 20 samples. Then you have to find out all the values of those samples. And then you have to find out central tendency. Okay. This central tendency can be determined using mean, mode or median. Okay. So these mean, mode or median will give you the true value. That is the expected value. Okay. Nobody can give you the value without any experiment. Not your teacher, not your book, nobody. So you have to actually find out it using calculators and your experimental data. So the central tendency is also called as mean, and how it is applied that we will see. So see the definitions. Precision can be expressed by mean, median and mode. So we will see these definitions. So the first one is called as mean. Okay. So what is mean? It is denoted by X bar and it is the average of all the observation. It is very simple. How to find out mean? You have to take all the values. You have to sum up them. Sum means what? You have to add these values and then you have to divide it with the number of observation. So if you see the formula X bar means mean. Kasa kadaycha to? You have to sum up, summation of all xi. In our last lecture, we have seen that xi is your observed value. Barabar? Xi is your observed value. You have to sum up all these values. And then n is number of observation. So what you have to do? In a simple manner, how you find out average of something? You have to all the observed value and then you have to divide it with the number of observation. So in same case, when you find out mean, you have to take average of all your observation. Okay. So suppose your number of observations are 20. Okay. 20 will have different value. Suppose you have 20 students in your class and you are doing volumetric titration. So you are getting some answer 7.2, 7.5, 7.1. Then you have to add all these 20 values and you have to divide it with 20. Why 20? Because your number of observation is 20. Okay. So n is number of observation and then you have to divide it with n. Okay. So I think you are clear with the idea of mean.
Then the second one is called as median. Okay, what is median? For calculation of median, observations are arranged in increasing order. ओके काय करायचंय बघा तुम्हाला मेडियन काढताना तुमचे जे नंबर ऑफ ऑब्झर्वेशन आहेत ते आधी तुम्हाला इन्क्रीजिंग ऑर्डर मध्ये मांडायचे आहेत बरोबर म्हणजे कसे असतील बघा 7.1 7.2 7.4 7.5 देअर आर चान्सेस दॅट इन बिटवीन व्हॅल्यूज आर नॉट देअर बट तुम्हाला ज्या व्हॅल्यू मिळालेल्या आहेत त्या काय करायच्या आहेत यू हॅव टू अरेंज देम इन इन्क्रीजिंग ऑर्डर मग काय करायचं बघा इफ The number of observation is odd, then the middle value is median. म्हणजे काय जर number of observation odd असतील बघा you consider your 5 fingers. 5 is a odd number, right? 5 बोट तुम्ही आपल्या डोळ्यासमोर पकडा सर्वजण and then you have to find out the middle value that is called as median. लेफ्ट साइडचे दोन बोट सोडून द्या आणि राईट साइडचे दोन बोट सोडून द्या म्हणजे मध्ये तुम्हाला काय मिळणार आहे युअर बिगर फिंगर ओके दॅट बिग फिंगर इज युअर मेडियन येते का लक्षात म्हणजे जर तुमचे नंबर ऑफ ऑब्झर्वेशन ऑड असतील 3, 7 ओके 3, 7, 9, 11 देन द मिडल व्हॅल्यू इज कॉल्ड एज मेडियन नाव सपोज इफ युअर ऑब्झर्वेशन आर इव्हन आता तुमचे ऑब्झर्वेशन कसे आहेत इव्हन नंबर मध्ये आहेत 2, 4, 6 मग काय करायचं मग मधली व्हॅल्यू मिळेल का तुम्हाला नाही इन केस ऑफ 5 फिंगर्स व्हॉट यू हॅव डन 2 फ्रॉम लेफ्ट साइड अँड 2 फ्रॉम राईट साइड तुम्ही काढून टाकले देन यू गेट ओनली 1 फिंगर रिमेनिंग पण असं इव्हन नंबर साठी होणार नाही सो व्हॉट यू हॅव टू डू सपोज यू रिमूव्ह values from left and values from right then there will be 2 values in between बरोबर आहे त्या दोन व्हॅल्यूंचं काय करायचं आहे आपल्याला एव्हरेज घ्यायचं आहे आणि त्याला काय म्हणायचं आहे मेडियन सो सपोज युअर नंबर ऑफ ऑब्झर्वेशन्स आर इव्हन देन द मीन ऑफ 2 मिडल व्हॅल्यूज इज युअर मेडियन ओके सो वेन यू विल कम बॅक टू द क्लास वी विल अगेन एक्सप्लेन ऑल दिस टर्म टर्मिनॉलॉजी अँड दिस डेफिनेशन then it will be easy for you to again understand but just for now you just try to understand this thing at least for odd value tumhala kalala asel ki odd value jar astil tar left side cha sodun dya right side cha sodun dya ani madhomadh ji ahe ti tumchi kay asnar tumchi median asnar ani jar tumcha value even number madhe astil 12 14 16 tar tumhala kay karayche ahe तुम्हाला लेफ्ट आणि राईटच्या इक्वल व्हॅल्यू सोडून द्यायच्या मग मधोमध दोन व्हॅल्यू उरतील त्याची तुम्ही काय करायची एव्हरेज काढायची आहे दॅट इज कॉल्ड एज मेडियन नाउ द थर्ड डेफिनेशन इज कॉल्ड एज रेंज ओके इट इज व्हेरी नेसेसरी टू फाइंड आउट द रेंज ऑफ युअर डेटा आता रेंज काय आहे इट इज द डिफरन्स बिटवीन मॅक्सिमम व्हॅल्यू अँड मिनिमम व्हॅल्यू फ्रॉम द सेट ऑफ ऑब्झर्वेशन व्हेरी सिम्पल तुमचा सेट ऑफ ऑब्झर्वेशन जर तुम्ही इन्क्रीजिंग ऑर्डर मध्ये लावला तर एक कमीत कमी व्हॅल्यू असणार आणि एक जास्तीत जास्त व्हॅल्यू असणार सो जस्ट सबट्रॅक्ट द मिनिमम व्हॅल्यू फ्रॉम मॅक्झिमम व्हॅल्यू दॅट इज कॉल्ड एज रेंज ओके रेंज फाइंड आउट करणं खूप गरजेचं आहे बिकॉज हायर द रेंज लेसर इज द प्रिसिजन बरोबर तुम्हाला एकच एक्सपेरिमेंट दिलेला आहे सर्वांना 20 स्टुडंट्स आर गिवन सेम एक्सपेरिमेंट सो व्हॉट इज एक्सपेक्टेड ऑल ऑफ यू शुड गेट सेम व्हॅल्यू बरोबर पण कोणाला तरी खूप कमी व्हॅल्यू मिळाली आहे आणि कोणाला तरी खूप जास्त व्हॅल्यू मिळाली आहे बरोबर तर तुमची रेंज मोठी येणार येते का लक्षात सपोज द एक्सपेक्टेड व्हॅल्यू इज 7 एक्सपेक्टेड व्हॅल्यू इज 7 फ्रॉम युअर टायट्रेशन बट सम आर गेटिंग 2 सम आर गेटिंग 3 सम आर गेटिंग 5 सम आर गेटिंग 8 सम आर गेटिंग 10 मग आता रेंज कशी शोधणार आपण मॅक्झिमम व्हॅल्यू किती आली आहे 10 मिनिमम व्हॅल्यू किती आली होती 2 10 मायनस 2 दॅट इज 8 म्हणजे काय आहे देअर इज हायर रेंज अँड दॅट मीन्स युअर प्रिसिजन इज लेस ओके सो रेंज म्हणजे काय डिफरन्स बिटवीन मॅक्झिमम व्हॅल्यू अँड मिनिमम व्हॅल्यू फ्रॉम युअर सेट ऑफ ऑब्झर्वेशन ओके नाव द नेक्स्ट टर्म इज कॉल्ड एज ॲब्सोल्यूट डेव्हिएशन बघा नावावरून तुम्हाला काही कळतं का डेव्हिएशन म्हणजे काय एक्सपेक्टेड व्हॅल्यू पासून लांब जाणे हा त्याला काय म्हणायचं डेव्हिएशन अँड ॲब्सोल्यूट डेव्हिएशन इट इज डिनोटेड बाय लेटर डी
So it is the numerical difference between an observation, तुम्हाला मिळालेलं observation that is xi and mean or median. म्हणजे absolute deviation कसं काढायचं? Xi minus xt. जसं आपण मागच्या वेळी शिकलो होतो. Okay? Your observed value minus your true value. That is called as absolute deviation. पण in case of this absolute deviation, आपण काय करायचंय? Xi मधून काय वजा करायचंय? Mean किंवा median. Okay? Mean is denoted by x bar and median is denoted by m bar. Okay? So absolute deviation. Error कशी काढायची? Xi minus xt. आणि deviation कसं काढायचं? Xi minus x bar. Okay? Or xi minus m bar. म्हणजे error आणि deviation साधारण सारखंच आहे. बरोबर? एरर मध्ये काय करायचं? xi minus xt. Observed value minus true value. And here for absolute deviation, what you have to do? Your xi minus x bar. म्हणजे mean. xi minus mean किंवा xi minus median. That will give you absolute deviation. Then next term is average deviation. Okay? Average म्हणजे काय? काय असणार सांगा बरं? जे तुम्हाला सगळे डेव्हिएशन मिळालेले आहेत, सगळ्या व्हॅल्यूंसाठी डेव्हिएशन मिळालेले आहेत, त्या सगळ्यांचा ऍव्हरेज. ओके, दॅट इज डिनोटेड बाय डी बार. सो ऍव्हरेज ऑफ ऑल ऍब्सोल्यूट डेव्हिएशन व्हॅल्यूज इज ऍव्हरेज डेव्हिएशन. कसं काढायचं ऍव्हरेज डेव्हिएशन? अगोदर वरच्या स्टेपमध्ये आपण बघितलं, आधी डेव्हिएशन काढायचे सगळ्या व्हॅल्यूचे युझिंग मीन, अँड देन त्या सगळ्याचा परत काय घ्यायचं आहे? ऍव्हरेज घ्यायचं आहे. तर तुम्हाला काय मिळणार आहे? काय मिळणार आहे तुम्हाला? ऍब्सोल्यूट डेव्हिएशन अँड ऍव्हरेज डेव्हिएशन. ओके, सो आय थिंक यू आर क्लिअर विथ ऑल दीज टर्मिनॉलॉजीज. ओके, सो आय थिंक यू ऑल आर क्लिअर विथ दीज टर्म्स. मीन म्हणजे सर्वांचा ऍव्हरेज. मेडियन म्हणजे यू हॅव टू अरेंज युअर व्हॅल्यूज इन इन्क्रीजिंग ऑर्डर अँड देन टेक द मिडल व्हॅल्यू. बरोबर? देन रेंज. रेंज एकदम सोपा आहे. डिफरन्स बिटवीन मॅक्झिमम व्हॅल्यू अँड मिनिमम व्हॅल्यू. देन ऍब्सोल्यूट डेव्हिएशन. डेव्हिएशन म्हणजे डिफरन्स बिटवीन ऑब्झर्व व्हॅल्यू अँड मीन. बरोबर? ऑर डिफरन्स बिटवीन ऑब्झर्व व्हॅल्यू अँड मिडियन. अँड लास्ट वन इज ऍव्हरेज डेव्हिएशन. सर्व डेव्हिएशनचा ऍव्हरेज. ओके, ऍव्हरेज ऑफ ऑल ऍब्सोल्यूट डेव्हिएशन इज कॉल्ड एज ऍव्हरेज डेव्हिएशन. सो वी विल try to solve some example regarding this so you can have some idea about this. Okay, now see carefully what is the example. It says calculate the mean and the median for the following set of values. Okay, काय calculate करायला सांगितले बघा? Mean आणि median. आणि आपल्याला दोन सेट दिले, त्या दोघांचे आपण वेगवेगळे find out करणार आहोत. So the first set of values is 6.10, 6.12, 6.14, 6.10, 6.12 and 6.14. I hope you all got this. First set, हा? दुसरा आपण सोडून देऊ, तो नंतर बघू. आता तुम्ही खाली खाली बघत जा. पहिल्यांदा आपण काय काढूया? मीन काढूया. सो अकॉर्डिंग टू अवर फॉर्म्युला, व्हॉट इज मीन, व्हॉट इज एक्स बार, सर्वांची बेरीज करायची आणि त्याला नंबर ऑफ ऑब्झर्वेशन ने डिवाइड करायचं. मग तुम्हीच सांगा, नंबर ऑफ ऑब्झर्वेशन किती आहे? 1, 2, 3, 4, 5, 6 आहेत का? 6 आहेत का? आर देअर 6 ऑब्झर्वेशन? येस. सो वी विल ऍड ऑल दीज व्हॅल्यूज अँड देन वी विल डिवाइड इट बाय 6. बघा, दिसतंय का? मीन दॅट इज एक्स बार फॉर द फर्स्ट सेट ऑफ ऑब्झर्वेशन इज यू हॅव टू ऍड ऑल दीज व्हॅल्यूज, दॅट इज 6.10 प्लस 6.12 प्लस 6.14 प्लस 6.10 प्लस 6.12 प्लस 6.14 अँड ऑल दीज आर डिवाइडेड बाय 6. वाय 6? बिकॉज नंबर ऑफ ऑब्झर्वेशन्स आर 6. बरोबर? 5 किंवा 4 किंवा 8 का नाही? कारण आपले नंबर ऑफ ऑब्झर्वेशन किती आहे? 6. बरोबर? म्हणून आपण त्याला 6 ने डिवाइड केलं. मग सिंपल आहे, पहिल्या सर्वांची बेरीज करायची आणि मग त्याला 6 ने डिवाइड करायचं, तर तुम्हाला उत्तर किती येणार? 6.12. Okay, so in first set of data, your value of mean is 6.12.
आता सेम सेट ऑफ ऑब्जर्वेशन साठी आपण मेडियन शोधूया. काय शोधूया? मेडियन, दॅट इज एम बार. सो द सेट ऑफ व्हॅल्यूज फर्स्ट यू हॅव टू अरेंज इन इन्क्रीजिंग ऑर्डर. तुम्ही जर बघितलं तुमच्या गिवन डेटामध्ये तर त्या व्हॅल्यू इन्क्रीजिंग ऑर्डर मध्ये नाहीयेत. आहेत का बघा बरं? नाहीयेत. पहिल्यांदी मध्येच 12 आहे, मग 14 आहे, मग परत 10 आहे. बरोबर? सी देअर 6.10 इज इन बिटवीन. सो फर्स्ट व्हॉट यू हॅव टू डू, अरेंज ऑल द व्हॅल्यूज इन इन्क्रीजिंग ऑर्डर. अँड सपोज सम व्हॅल्यूज आर रिपीट, देन ऑल्सो यू हॅव टू राईट देम. जसं इथे आहे 6.10, अगेन 6.10, 6.12, 6.12, 6.14 अँड अगेन 6.14. जरी त्या व्हॅल्यू डबल डबल असल्या तरी आपण काय केलंय, सगळ्या व्हॅल्यू कन्सिडर केल्यात आणि त्या कशा मांडल्या आहेत, तर इन्क्रीजिंग ऑर्डर मध्ये लावल्या आहेत. इन्क्रीजिंग ऑर्डर म्हणजे वाढताच क्रम, वाढता क्रम. ओके, बघा 6 पॉइंट कॉमन आहे, 10, 10, 12, 12, 14, 14, म्हणजे आपण वाढत्या क्रमाने काय केल्यात, व्हॅल्यू मांडल्या आहेत. आता सिन्स द सेट कंटेन अँड इवन नंबर ऑफ व्हॅल्यूज, ऑड असत्या तर आपण मधोमधची व्हॅल्यू घेतली असती लगेच, पण इथे आपला नंबर ऑफ ऑब्झर्वेशन कसे आहेत, इव्हन. किती आहेत बघा, 6. ओके, मग आता आपल्याला काय करावं लागेल, द मेडियन इज द मीन ऑफ द मिडल टू व्हॅल्यूज. मधोमध ज्या दोन व्हॅल्यू आहेत त्याचा आपल्याला एव्हरेज घ्यावा लागणार आहे. मग तुम्ही शोधा बरं, इन्क्रीजिंग ऑर्डर मध्ये आपण लावलेलं आहे ऑलरेडी, त्याच्या मधोमधच्या दोन व्हॅल्यू घ्या. हा, लेफ्ट साईडच्या दोन सोडून दिल्या 10, 10. ओके, आणि राईट साईडच्या पण दोन सोडून दिल्या, दॅट इज 6.14 अँड 6.14. तरी पण सेंट्रली दोन व्हॅल्यू राहिल्यात, पण त्या सेम आहेत, 6.12 अँड अगेन 6.12. या दोघांचा काय काढायचा आहे, ऍव्हरेज. हा, मग कसं केलं, 6.12 प्लस 6.12 डिवायडेड बाय 2. आता दोनच व्हॅल्यू आहेत म्हणून पुन्हा ऍव्हरेज काढताना काय करायचं, तर 2 ने डिवाइड करायचं. मग तुम्हाला उत्तर काय आलं परत, 6.12. येते लक्षात? आय होप यू आर व्हेरी मच क्लिअर विथ दिस. जर ऑड व्हॅल्यू असत्या तर आपण सेंट्रल व्हॅल्यू काढली असती, पण आता इव्हन आहेत म्हणून आपण काय केलं, पहिले इन्क्रीजिंग ऑर्डर मध्ये लावल्या, मग सेंट्रली दोन व्हॅल्यू घेतल्या आणि त्याला बेरीज करून परत 2 ने डिवाइड केलं, बिकॉज देअर आर ओनली 2 व्हॅल्यूज. आणि अशा प्रकारे आपण काय काढलेलं आहे, मेडियन. So see, here in this case, mean and median both are same. Mean and median both are same. पण असं प्रत्येक वेळी होईलच असं नाही. This is not possible every time that you will get mean and median same. So again, consider the second example. Okay? खालच्या बाजूला बघा. आता हा सेट ऑफ ऑब्झर्वेशन कुठे आहे, परत बघा आपल्या एक्झाम्पल मध्ये सेकंड नंबर. ओके, 18.30, 18.28, 18.32, 18.27 अँड 18.28. ओके, यांचा पहिले आपण काय काढूया, मीन काढूया. आता मीन कसा काढायचा बघा, आपण ऑलरेडी बघितलंय, ऍड ऑल द नंबर ऑफ ऑब्झर्वेशन अँड डिवाइड इट विथ द नंबर ऑफ ऑब्झर्वेशन. ओके, मग सगळ्या व्हॅल्यूंची आपण काय केली, बेरीज. बघा खालच्या कॉलम मध्ये बघा सगळ्या व्हॅल्यू. आता आपल्या व्हॅल्यूज किती आहेत, 5. ओके, पहिल्या सेटमध्ये व्हॅल्यू किती होत्या, 6 होत्या, म्हणून आपण 6 ने डिवाइड केलं. आता दुसऱ्या सेट मध्ये व्हॅल्यू किती आहे, फक्त 5, म्हणून आपण सर्वांची बेरीज केली आणि मग त्याला 5 ने डिवाइड केलं. येतंय लक्षात सर्वांच्या? सो नाऊ यू ऍड ऑल दीज व्हॅल्यूज फर्स्ट आणि देन यू डिवाइड इट बाय 5. सो आन्सर यू आर गेटिंग इज 18.29. ओके, 18.29, दॅट इज युअर मीन ऑर एक्स बार. आता अजून खाली बघा, नाऊ यू हॅव टू फाइंड आउट मेडियन. आता काय फाइंड आउट करायचंय, मेडियन. याच्यामध्ये काय बघा, द सेट ऑफ व्हॅल्यू फर्स्ट यू हॅव टू अरेंज इन असेंडिंग ऑर्डर ऑर इन्क्रीजिंग ऑर्डर. ओके, चढत्या क्रमाने पहिले व्हॅल्यू मांडूया. बघा वरती सेट बघा आणि खाली सगळ्यात मिनिमम व्हॅल्यू आधी आणि सगळ्यात मॅक्झिमम व्हॅल्यू शेवटी. बरोबर? सो 18.27, 18.28, 18.28, 18.30 अँड 18.32. जरी रिपीट नंबर असले तरी ते सुद्धा घ्यायचे, कारण ते कोणाचे तरी ऑब्झर्वेशन आहेत. बरोबर? म्हणून कोणालाही सोडून द्यायचं नाही. यू हॅव टू टेक ऑल द सेट ऑफ ऑब्झर्वेशन. मग आता तर सोपं आहे, इट इज व्हेरी इझी नाव.
यू हैव टू टेक द मिडल वैल्यू बिकॉज योअर सेट ऑफ ऑब्जर्वेशन इज ऑड. ओके, द सेट कंटेन एन ऑड नंबर ऑफ वैल्यूज. मग काय करायचं बघा, पाच आहेत ना, परत तुमचे फिंगर बघा हाताचे, लेफ्टचे दोन फिंगर सोडून द्या, राईटचे दोन फिंगर सोडून द्या, आणि मग सेंट्रली व्हॅल्यू कुठली राहिली, 18.28, राईट. सो इन दिस केस द मेडियन इज 18.28. आलं लक्षात सर्वांच्या, पाच व्हॅल्यू होत्या इन्क्रीजिंग ऑर्डर मध्ये लिहिल्या, लेफ्टच्या दोन सोडून दिल्या, राईटच्या दोन सोडून दिल्या, म्हणून मिडल व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला, 18.28. सो इन दिस सेकंड एक्झाम्पल युअर मीन अँड मेडियन इज डिफरंट. बघा सेम आहे का, नाही. हा, पहिल्या एक्झाम्पल मध्ये आपल्याला मीन आणि मेडियन कसा मिळाला, सेम 6.12 6.12, बट इन दिस केस द मीन अँड मेडियन आर डिफरंट. ओके, सो दिस इज कॉल्ड एज ट्रू व्हॅल्यू. इन दिस केस मीन म्हणजे तुमच्या सेट ऑफ ऑब्झर्वेशन मध्ये सगळ्यांचं उत्तर काय यायला पाहिजे होतं पहिल्या एक्झाम्पल मध्ये, तर 6.12, पण प्रत्येकाला वेगवेगळं उत्तर आलेलं आहे, है ना. मग ज्याला 6.12 उत्तर आलंय, ही हॅज परफेक्ट अॅक्युरसी, राईट. तसंच सेकंड ह्याच्यामध्ये ज्याला 18.28 किंवा 18.29 हे उत्तर आलंय, त्यांची अॅक्युरसी मॅक्झिमम आहे. ओके, सो दिस वे यू कॅन कम्पेअर युअर व्हॅल्यूज, दॅट इज ऑब्झर्व्ड व्हॅल्यू, विथ द मीन. ओके, मीन ऑर मेडियन, अँड देन त्यांच्यामधला जो डिफरन्स आहे त्यालाच आपण काय म्हणतो, एरर किंवा डेव्हिएशन, तो आपल्याला वजा करून टाकायचा आहे, बरोबर. सो दिस वे यू कॅन डिक्रीज द इनडिटर्मिनेट एरर्स. सो इन अवर नेक्स्ट लेक्चर वी विल सॉल्व सम मोर प्रॉब्लेम अँड यू विल हॅव मोर आयडिया अबाउट द मीन अँड मेडियन अँड फर्दर टर्म्स. ओके, सो थँक्यू सो मच फॉर दिस लेक्चर.